नमस्कार मंडळी, कसे आहात? आज असं मस्त असं सकाळपासून पाऊस पडतोय. वातावरण इतकं छान आहे की गोव्याचा व्हिडिओ वाटला की आजचा हा व्हिडिओ टाकल्यानंतर टाकूया, कारण खूप छान असा व्ह्यू आलेला आहे. मस्त घराजवळ असं बसून पाऊस पाहावासा वाटतोय. खूप दिवसांनी असं वाटतंय उन्हाळ्यात तळपळून आल्यानंतर जसं सावलीचा सुखावा मिळतो तशा प्रकारे वाटत आहे. तर माझ्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि पुढच्या व्हिडिओना पाहण्यासाठी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओज पाहता येतील. धन्यवाद मंडळी. आणि मस्त गरम गरम चहा पिऊन संध्याकाळची मस्त सुरुवात करूया.